सध्या महाराष्ट्राच्या वेशीवरती येऊन ठेपलाय. कोकण घाटात आणि सह्याद्रीच्या कडी कपाऱ्यांमध्ये वातावरण बदलताना पाहायला मिळत आहे. पावसासाठी पोषक असं वातावरण दिसून येत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या करूळ घाटामध्ये निसर्गाच्या बदलाचे सुरेख दृश्य पाहायला पर्यटक मोठी गर्दी करतात. या ठिकाणी जोरदार पावसाला सुरुवात झाली असून महाराष्ट्राच्या वेशीवरचा हा पाऊस लवकरच राज्यामध्ये सरकेल अशी स्थिती आहे. करूळ घाटामधील या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळखे यांनी. संपूर्ण महाराष्ट्राला प्रतीक्षा लागून राहिलेला मान्सून अखेर आता महाराष्ट्रामध्ये दाखल झाल्याचं चित्र पाहायला मिळते. या ठिकाणी मी सध्या करूळ घाटात उभा आहे आणि करूळ घाटातलं हे चित्र स्पष्टपणे दाखवते की महाराष्ट्रामध्ये आता पाऊस जो आहे तो आलेला आहे. कारण करूळ घाटामध्ये सध्या पावसाचं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळते. काही क्षणापूर्वी या ठिकाणी ढग मोठे दाटून आले होते आणि त्यानंतर आता मोठ्या पावसाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने या ठिकाणी पाऊस येताना पाहायला मिळतो. खरं तर हा पहिला पाऊस अंगावर झेलण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक सुद्धा दाखल झालेले. खरं तर कोकण किनारपट्टीवरूनच पाऊस आहे तो महाराष्ट्रात पुढे पुढे सरकत असतो आणि कोकण किनारपट्टीवरचा हा पाऊस अनुभवण्यासाठी मोठ्या संख्येनं पर्यटक आहे ते पावसाळ्यापूर्वी या करूळ घाटामध्ये भेट देत असतात आणि करूळ घाटामध्ये सध्या आता पावसाला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळते आणि हे एक आशादायक आणि दिलासादायक वातावरण म्हणावं लागेल. कारण हा पाऊस अंगावरती झेलण्यासाठी आणि हा पाऊस अनुभवण्यासाठी या ठिकाणी आता सगळे नागरिक आहेत ते आणि पर्यटक आहेत ते या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि खरं तर ही पावसाची एक सुरुवातच म्हणावी लागेल आणि यानंतर आता पाऊस आहे तो महाराष्ट्रामध्ये सक्रिय होताना आपल्याला पाहायला मिळेल. कॅमेरामन संदीप पाटीलसह ज्ञानेश्वर साळोखे, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.